कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. श्री महामाया देवीचो जत्रोत्सव उत्साहात साजरो. कारवार तालुक्यात प्रसिद्ध आशिल्ली कद्रा श्री महामाया देवीचो जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलो. काही प्रमाणात सतत पडच्या पावसान व्यापाराक आणि दर्शनासाठी येयल्या भक्तांक काही प्रमाणात अडचण झाली खरी, तरी भक्तांलो दर्शनासाठी उत्साह दिसून येतालो. हजारो भक्तान देवळात येऊन दर्शन घेतले आणि विशेष पूजा करून देवीक साखळी घातले. राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी देवीचे दर्शन घेतले. प्रसिद्ध आणि पारंपरिक जत्रापैकी एक मानची कद्रा श्री महामाया देवीली जत्रा या वेळार मोठ्या भक्तिभावान साजरी झाली. श्री महामाया देवस्थान कद्रा आज 26 ऑक्टोबर आणि ही आमगे दिपावळ नंतर ही पहिली जात्रा कारवार क्षेत्राची एकदम भाविक लोक येऊन गर्दी करून घेऊन पावसात येऊन तेमी सगळे लोकां भाविकांना गर्दी करून घेऊन देवीले दर्शन केले. चित्ताकुला सदाशिवगड हिंगा रस्तो सुरक्षा स्ट्रीट एक्ट. कारवार सदाशिवगड हांच्या सिक्रेट हार्ट कॉन्व्हेंट हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना रस्तो सुरक्षा आणि जबाबदारीची वागणूक ह्याचेर जनजागृती करचे खातीर एक रंगतदार आणि विचारकर्त्या लावची सारखी एक स्ट्रीट एक्ट सादर केलो. या कार्यक्रमात नाट्य संगीत द्वारा सादर करून वाहन चालक आणि पादचारी हांकां वयाक अनुरूप या पद्धतीने संदेश दिलो. या नाटकाचो उद्देश निष्काळजी वाहन चालवचे, अतिवेगान आणि वाहन चलयतना मोबाईल वापरचे या धोकादायक सवयीबाबत जनतेक आणि विद्यार्थ्यांक शिक्षित करचे असो जिवंत अभिनय करून हेल्मेट वापरचे, वाहतुकीचे सिग्नल पाळचे आणि अल्पवयीन वाहन चलोवचे टाळचे असो संदेश दिलो. या सादरीकरणान जायत्या प्रेक्षकाले लक्ष वेधून घेतले आणि मोठी प्रशंसा मिळयली. या स्ट्रीट एक्टान रस्त्यावयली सुरक्षा ही सगळ्यांली सामायिक जबाबदारी आसा असो संदेश दिलो. सेक्रेट हार्ट कॉन्व्हेंट हायस्कूल सदाशिवगड हिंगा जाल्ल्या रस्तो सुरक्षा स्ट्रीट एक्ट नाट्यकलेच्या माध्यमांतल्यान आणि विद्यार्थ्याच्या कुशल नेतृत्वान उपयुक्त आणि जीव वाचवतो संदेश यशस्वीपणे पावयले. इसीलिए हमें ड्रिंक करके गाड़ी नहीं चलानी चाहिए. हमें अपनी सुरक्षा का नहीं दूसरों की सुरक्षा का तो पालन करना चाहिए और हमारे घर पे जो हमारा इंतजार कर रहे हैं उनके बारे में मुझे काम पर जाना है, मुझे देरी हो रही है. भाई आप समझ के साइड हटिए. नहीं मुझे भी पहले जाना है. आप तो थोड़ा साइड हटिए. मैं पहले आया था. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्यांचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. अरबी समुद्रात 11 दिवस अडकून पडिल्ल्या गोंयच्या नुस्तेमारच्या बोटीवेल्या 31 नुस्तेमारतल्याक भारतीय तटरक्षक जवानान सुरक्षित वाचयले. कारवार अरबी समुद्रात 11 दिवस अडकून पडिल्ल्या बोटीवेल्या 31 नुस्तेमारतल्याक भारतीय तटरक्षक दलान सुरक्षित वाचयली घटना घडली. स्टियरिंग गियर बिगडिल्ल्यान बोट मंगळूरच्यान 100 नॉटिकल मायल अंतराचेर फिरती आशिल्ली. 24 ऑक्टोबराक संपर्क सुटल्यानंतर ICGS कस्तुरबा गांधी जहाज आणि कोची इंच्यान डॉर्नियर विमानान शोध मोहीम हाती घेतली. 25 ऑक्टोबराक बोट मेळ्ळ्यानंतर जवानान सगळ्या नुस्तेमारतल्याक सुरक्षित वाचयले
आणि बोट नंतर होन्नावर बंदरात राहिली। या धाडसी कारवाईत तटरक्षक दलाच्या जवानाले समुद्रातल्या सेवाभावाचे परत एक पटीत दर्शन झाले। राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तान अंकोलात भव्य पथसंचलन कार्यक्रम। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या अंकोला तालुक्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्तान भव्य पथसंचलन कार्यक्रम पार पडलो। या भव्य पथसंचलन कार्यक्रमात राज्य भाजपा उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाचे माजी आमदार रुपाली नाईक यांनी सहभाग घेतलो। देशभरातल्या राष्ट्रभक्तांक प्रेरणा देत सामाजिक सेवा, देशाच्या संस्कृतीचे संरक्षण आणि राष्ट्र निर्माणाचे कार्य करच्या या संघटनेचे शताब्दी वर्ष साजरे जाते असा। स्वयंसेवका भितर शिस्त, एकता आणि संघटनेची ताकद विकसित करचे हे या पथसंचलनाचे मुख्य उद्दिष्ट असा। शेकडो वर्षात त्याग, सेवा आणि लाखो स्वयंसेवकांनी आपले जीवन देशासाठी समर्पित केले। अंकोलात झालेल्या या पथसंचलन कार्यक्रमात दंडासहित पूर्ण गणवेश परिधान केलेले स्वयंसेवक शहराच्या प्रमुख रस्त्यावेल्यान शिस्तबद्ध पद्धतीन पथसंचलन करचे दिसून येत आले। या भव्य पथसंचलनात स्वयंसेवक, नागरिक, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी उत्साहान सहभाग घेतलो। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नका। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।